आपल्या, पण त्यामध्ये मोठमोठे व्यवसाय बनायचे. अगं ते तर त्यांना समजलं कसे. हो राधे. आता तरी आपण सारं थांबवायला पाहिजे, नाहीतर आपण तिथे आपल्या पाहुण्यामध्ये राहावं लागेल बघ. अगं याचा विचार नक्कीच आपले कोकणवासी करतील. जिथे आपुलकीचे प्रेम माया, ममतेचा स्वच्छ भाव, ते माझं कोकणचं गाव. सण, रूढी, परंपरेची जपणूक करणारे ते जुने लोक आणि त्यांचे सुस्वभाव, तेच माझं कोकणचं गाव. आणि एक जाती धर्म असून विविधतेतील एकता दर्शवणारे नाव तेच माझं कोकणचं गाव. ते निराळे कामे करून चटणी भाकर आवडीने खाऊन कुणाशीच करत नाही भेदभाव, ते माझे कोकणचे गाव. थोडे लोक हे सारं ऐकायला आणि बोलायला खूप छान वाटतं, पण कोकणामध्ये राहिलंय कुठे काय? अगं ते सर्व ठीक आहे, आपण बाजारी जायचं विसरलं की काय. हो ग, पण बाजार जायला मावशी हवी, तिच्याशिवाय बाजारची वाट दाखवणार कोण? ए राधे, मार्गी का मावशीला हाक. अगं चंद्रा तूच मारवर. मावशी, अरे मावशी व मावशी. कोण ग? अगं मावशी मी चंद्रा. चंद्रा, आता सकाळ सकाळ काय काम काढलास? अगं मावशी, आम्ही साऱ्या कोणी मजुरीच्या बाजार चालले व येतेच ना. असं आहे का? मग आले हा.